नाही, नंतर दाखवूया आपण सगळं असं. आता हे 2 दिवसानंतर मी जेव्हा घालीन ना तेव्हा तुम्हाला मी दाखवीन. काही असतात लोक जे प्रामाणिकपणे काम करतात, पण काही लोक असे पण असतात जी थूकपट्टी करतात, पैसे घेतात आणि निघून जातात. मारू दे बाई, तू घाबरू नको लक्ष. गोष्ट आपल्या बऱ्याच ताई आहेत ना, म्हणजे फोन नंबर त्या मागतात माझ्याकडे. टाकीला पाणी टाकला, हे इथं चांगलं झालं पण बघ, हे इथं चांगलं झालं म्हटलं. आता पाण्याची सोय, तो पाईप घेऊन ना काळावाला, आपण बघूया मशीनला जॉईन करून. आमचं सकाळी सकाळी चाललंय की झाडांना कसं पाणी व्यवस्थित मिळेल. आता बघा ही मशीन इथे ठेवलंय ना, त्याच्यामुळे मशीनचं पाणी पण काय ते हां जाऊ दे, ती काही कामाची नाही ती. हां, आणि 1-2च चालत, काय करायचं. तो पहिला काळा पाईप घेऊन ये, आपण बघूया. आणि इकडचं सगळं उतले, हा बघा हा पसारा उतलाय ते. आता आम्ही ना आलू पराठे केलेले. कुणाल बघा गेला आत्ताच, आता म्हणजे झाला 15 मिनटं झाले. आता मी इथे जरा झाडू काढली आणि जरा बसली होती. जरा म्हटलं कोवळं ऊन आता पडलंय, ते म्हटलं खाते. कंबर ना दुखते, 2-3 दिवस झाले म्हणून. थंड, आज थंड होता वातावरण. थंड 2 दिवस झाले, थंडी किती वाटते. थंडी आज गार वाटायला लागलं. परत वातावरण सुरळीत झालंय, पण आता वातावरण खराब झालं. चला बेटी, चला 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 जावा आता घरी. चला चला, आता काम आहे. खाऊन पिऊन सगळं झालंय. आता आलू पराठे खाल्ले बघा ह्या दोघांनी. चला चल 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 गो. जा आता घरी जावा. जा, मालक तुमची वाट बघतात. जॅक हाताचं चाटू नको, चालेल. चला, हाताला ते तिचा वास येतो ना. हा, घीचा वास येतो ना, चला चला. ते हटत नाही मग. चला बाबा, आपल्या कामाला सुरुवात करूया. सगळं बारीक बारीक काटक्या कुटक्या जमा करायच्या. हा कचरा पडलाय तो उचलायचा आहे, आणि या इकडच्या रोपांना पाणी घालायचं आहे. या ऐकलं काय, इकडे बघ. आपल्याला तर कमेंट होत्या 1-2, म्हणजे झाले बरेच दिवस झाले. कालच्या मला वाटतं 1-2 दिवसापूर्वी पण आलेल्या कमेंट, आणि आधी पण आल्या होत्या. झाडं आपण किती लावलेत ते विचारतात. आता आपण मोजलेत का झाडं? मोजली नाही, झाडं जवळजवळ 40 जास्त असते ना. 16,000. आपण पहिली रोपटी किती घेतलेली? ती जवळ 25 आणलेली. आणि फुलझाडं वेगळी, नंतरला मागणं आपण आणून आणून लावली ती वेगळी. पेरू, चिकू. हा, मग ते नंतर नंतर आणलेत. काय नाही, आपण एकदाच मोजूया आणि दाखवूया. मोजून नाही, नंतर दाखवूया आपण सगळं असं. 20 झाडं मोठी आहेत. यांची मारामारी चालली, त्यांना दम दे दोघांना. काठी घे, त्याच्यावर हलणार नाही दोघं जण. ते बघ तेव्हा सावतात. दम दिला ना. घे काठी घे. बघ आता ही छोटीशीच आहे. दम नाही दिला तोपर्यंत जात नाही घरी. मग जॅक शांत आहे, रॉनी मस्तीखोर आहे ना. जॅक बघतोय अजून ना. चला चला चला, कामाला सुरुवात करूया. झाडांना पाणी घालायचे. कुठला पण एक पण गुलाब नाही आला अजून. गुलाब नाही, चाफा नाही. भाजी आता वालीची शेंगा काढायच्या आहेत. शेंगा तयार झाल्या, जून होतील परत. ती वांगी पण काढ. ती वांगी झाली बघ. हा, इकडे काय करू त्याचा विचार करतो. तो कचरा सगळा उचल, मी मागच्या साईडला बघते. काम झालं ना का सगळं सामान जिकडे तिकडे असतं पडलेलं. हे बघा, हे सगळं मला आवरायचं आहे. तिथे पण सगळं काय काय पडलेलं आहे सगळं उचलून ठेवते. सगळं कामाच्या गोष्टी आहेत ह्या, पुढे जाऊन परत उपयोगी पडणार आहेत. त्याच्यामुळे आवरून ठेवलेलं बरं. त्यांना सांगते तुम्ही पुढचं बघा, मी मागचं करते. शिडी हवे, ही शिडी नकोय ना.
किती गळल्या असतील ना गळल्या गळल्या त्या ताकद नाही पुढे जरा त्याला ताकद नाही घेतली ना लक्षात ठेव बंद करून पॅक करायची काही टाकू नको त्यावरती फक्त लपून फुललं ना फुल त्या माशी येते फुल फुलाला तयार होतं ना तशी माशी येते फुला कलर असतो ना त्याला अट्रॅक्शन होतं त्या तेव्हा फळ खाते बघ ते दोन तुला बोलू ना बांधून सरळ गाठ मारून टाकायची ह्या बघा कांद्याच्या साली सगळ्या जमा करून ठेवलेल्या 50 किलोची गोणी बघा आणली कांद्याची तेव्हा या साली निघालेल्या ह्या आता मी पाण्यामध्ये भिजत घालते आणि कशासाठी ते तुम्हाला सांगते मी 1 मिनटं ह्या बघा भिजत घातले साली ह्या आपल्या झाडांसाठी खत म्हणून उपयोगी होणार फुलझाडांना म्हणजे कशाला पण टाकू शकतो आपण ह्या 2 दिवस भिजत घालणार अशाच आता ह्या 2 दिवसानंतर मी जेव्हा घालीन ना तेव्हा तुम्हाला मी दाखवीन कशा पद्धतीने घालायचं ते नमस्कार मित्रमैत्रिणींनो मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये 11:30 वाजले सकाळचे आणि आज ऊन असं पडलंय ना भयंकर हे बघा कडकडीत ऊन पडले गेले 3-4 दिवस झाले अगदी सावट होतं पावसासारखं वातावरण होतं आणि आता आज कडक ऊन आणि आजचं तुम्हाला सांगते कामाचं आज हे जे कुंपण आहे ना तारेचं साईडनी त्याला तार घालायचं काम चालू आहे आमच्याकडे कुणालचे बाबा आणि अजून एक आहेत भाऊ ते दोघंजणं मिळून करतात मजुरी ते मिळत नाही ना गावाला किती दिवस झाले राहिलं आहे ते म्हणजे कुंपणाला की नाही एक तार आहे ना कमी आहे त्याच्यामुळे गुरं ना खूप त्रास देतात उड्या मारून आतमध्ये येतात म्हणजे आतमध्ये येऊन ते झाडं तर खायला म्हणजे बघतातच आणि प्लस त्यांना पण जखमा वगैरे होतात त्याच्यामुळे मुंबईला जायच्या आधी आम्ही ही तार ना आणून ठेवली होती पण काम करणारे मिळत नव्हते ना म्हणून मग राहिलं होतं मग आता ही ना एक तार आहे ना फिरून घेतात तुम्हाला मी दाखवते कुणाला जेव्हा पण आहेत उन्हातानात करतात ते पण म्हणजे सकाळी मला काही 10 वाजता सुरुवात केली म्हणजे होईल आता अर्ध काम झालेलं आहे कारण एकच गुंडाळायचे ना म्हणजे आजच्या दिवसामध्ये होऊन जाईल आणि काय गुरं आतमध्ये यायची ना त्याच्यामुळे माझं बाहेर जाणं पण बंद झालं आहे गेले 8-10 दिवस झाले तुम्हाला मी मागच्या व्हिडिओ पण मला वाटतं सांगितलं होतं घराबाहेर मी पडले नाही कारण घराबाहेर आपण गेलो ना की गुरं ती त्यांचे चालू होते मग आणि मग भीती वाटते मनामध्ये की झाडं वगैरे आपली खाल्ली तर एकतर आपण एवढं जीव लावून झाडांना मोठा करतोय आणि गुरांनी खाल्ली तर सगळं म्हटलं हे होणार त्याच्यामुळे मग ते तार आणून आता गुंडाळून घेतात म्हणजे एक सेफ्टी राहील मग तर बघू आता होईल आज तुम्हाला मी दाखवते नंतरला आणि जेवण करायचं बाकी आहे अजून कुणाल गेला आहे ट्युशनला तो आता मला वाटतं उशिरा आता येतो 2-3 दिवस झाले त्याची आता एक्झाम आहे लवकरच त्याच्यामुळे त्याला पण यायला मग लेट होणार आहे चला आता फटाफट जेवण करून घेते जेवणामध्ये आज मी आपली जी वांगी आहेत ना त्याची भाजी करणार आहे भाजी म्हणजे एकच रस्सासारखं करणार आहे आणि त्यात काळे चणे असतात ना ते टाकणार आहे भिजवत घातलेत मी भाजी पण थोडीशी झाली तयार काढायची पण हे ऊन आहे ना म्हणून राहिलं एवढं संध्याकाळी काढीन आणि जर का काढली ना संध्याकाळी तर तुमच्याशी मी शेअर करीन क्लिप दाखवीन तुम्हाला रान ते वाढले ना ते अगोदर साफ करतात कोयत्याने आणि मग ती तार गुंडाळणार हे तार खाली आले ना ती वेलींनी ते वेलीच्या भाराने ती तार खाली आले हा
परत खेचायला लागेल. आणि इथे मी आता घेतलंय जेवण करायला. वांगी बटाटी ह्याची भाजी करणार आहे, रस्सेवाली. सगळं चिरून ठेवलं आहे आणि ते लोणी पण काढून ठेवलं होतं. ते मला आता तूप बनवायचं आहे. म्हटलं आत्ता बनवून घेते, कारण ह्याचे जे काय म्हणतात खवा निघतो ना, तो कुणाला खूप आवडतो. हां, त्याला म्हटलं अजून यायला वेळ आहे, तोपर्यंत खवा म्हटलं तयार होईल. आणि हे जे ताक निघतं ना, ते मी आता आपली जी कढीपत्त्याची झाडं आहेत ना, रोपं त्यांना घालणार नंतर. त्यात अजून पाणी वगैरे टाकणार चांगलंसं पातळ करून, आणि मग ते रोपांना घालायला होईल. हे ताक आपण साखर टाकून पिऊ पण शकतो. आणि हे लोण्याची पण रेसिपी मी शेअर केली आहे तुमच्याशी. जर का तुम्हाला बघायचं असेल ना, तर तुम्हाला मी लिंक आहे ना देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही बघा. हे ताक पण एकदम मस्त छान असं गोड निघतं. चला आता हे जरा कळवट ठेवते. आणि आत्ता बघा संध्याकाळचा चहा ठेवला आहे. कामं करतात ना, बाहेर काम चालू आहे अजून. बर्फ घ्यायला आले ती कुणाल म्हणजे. हा ह्या शेंगा कुणाल हवं, ह्या बघ दिसतात समोर. हां काढ जरा भाजी करायला. इकडे ह्या साईडला सुद्धा इकडच्या पण काढ. वरती आहे खूप, माझा हात नाही होत आहे. झालं उरल्या क्लिप. हा ना, रानमिणी सगळं काढलं तर किती मोकळी वाटते जागा. आता जॅक जॅक बघ कसं फिरतोय. हे बघा झालं तार आहे ते बघा समोर. थांबा मला समोरून दाखवते, जवळून दाखवते. आता या क्लिप कशाला माझ्याकडे दिला, पकड. या हे घे, जा हातपाय धु ना. इथेच धु ना, बाहेर ड्रमात आहे पाणी. ही बघा ही तार, ही बाकी ही जुनी आहे. ही बघा ही नवीन आहे ना, ही अशी गुंडाळली व्यवस्थित. सगळं खूप गॅप आहे. आणि सगळं रान पण काढलं. लावूया. हा हा अच्छा. हां टेम्पररी फिटिंग राहील, समजलं. तारीचं कुंपणाचं माहिती काय झालं, जेव्हा आम्ही कुंपण घेतलं ना घालायला, त्यावेळेस कुणालच्या बाबा ना मुंबईला होते आणि मी एकटी होते इथे, कुणाल आणि मी. त्याच्यामुळे जे आले होते ना कामगार, त्यांनी करायचं म्हणून केलं आणि गेले निघून. ह्या सगळ्या गोष्टी आहेत तिथे. आता त्या भाऊंनी खूप चांगलं काम केलं ना त्यांनी. ते एक होते आणि कुणालचे बाबा, असं दोघांनी मिळून त्यांनी केलं. एकच तार फिरवली आणि अगोदर तर 3 का 4 तारी फिरवलेल्या होत्या, पण गुरांचा त्रास केले आम्ही. हो ना. असं सर्व पडल्या होत्या ना. नाही पण काम आपण देतो, पण ते इमानदारीने करत नाही ते गावाला. सगळेच जण प्रामाणिकपणे नाही करत. काही असतात लोक जे प्रामाणिकपणे काम करतात, पण काही लोक असे पण असतात जी थोकपट्टी करतात, पैसे घेतात आणि निघून जातात. ह्याच आमच्या कुंपणाच्या वेळी तेच झालं होतं. पण त्यावेळेस आमच्या घराच्या कामाची पण खूप दगदग होती. मी पण एकटी होती, मी लक्ष द्यायला पण वेळ नव्हतं. त्याच्यामुळे मग तरी पण मी होती, तरी पण बघितलं, पण कितीतरी मला कळणार. त्याच्यामुळे हे सगळं झालं असं. ठीक आहे, जाऊ दे. आता हे मध्ये काय थोडंसं आहे ना बाकी, ते आता मध्ये हां टाकावे लागणार. ते एकदम सगळं कामाचा प्रेशर आला ना त्यावेळेस, त्याच्यामुळे काय सुचलं पण नाही. आणि आम्ही पण जाम असं टेन्शनमध्ये होतो. म्हणजे ती वेळ खराब होती, त्याच्यामुळे आम्हाला पण काय फारसं असं लक्ष देता नाही आलं. ठीक आहे, सगळ्या गोष्टी आता होत आहेत, हळूहळू होत आहे सर्व. आता बऱ्यापैकी बघा रान सगळं आता काढलं ना त्याने, कोयत्याने सगळं साफ करून. त्याच्यामुळे आता बऱ्यापैकी मोकळं झालं आहे. आता हे सगळं ना उद्या जमवावं लागेल ना आपल्याला. ते सुकलं की पेटून टाकू. काय होईल? सुकलं की पेटून टाकू ना, साईडला रान मारलंय ते. हां तेच. हां जागा पण मोकळी झाली, गुराढोरांना जाता येत नाही. आता काय टेन्शन नाही. तेच सगळं खुल्लं झालं. तर गुराढोर आपल्या कुंपणच्या भाजला लवकर येणार नाही. आजचा 3रा दिवस झाला आहे, म्हणजे 2 दिवस ते नळाच्या कामाला गेले. आजचा 3रा दिवस कुंपणाचं पण ते झालं आता करून. आता बघू, आता मध्ये काय थोडं थोडं आहे ना, ते आता आम्ही
जसं टाईम मिळेल ना तर असं आम्ही दोघं जण मग मॅनेज करूया ना आपण. कुंपण गरजेचं नाही तर ना ढोरांना खूप त्रास देतात मग डायरेक्ट आतमध्ये जायला भेटेल ना कुठे जाता येत. हां मग आम्ही जाणं येणं सांगते का तुम्हाला. आज किती दिवस झाले मी घराच्या बाहेर नाही पडलेले. काल रात्री कुणालचे बाबा फक्त घेऊन गेले होते ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. नाही तर घराच्या बाहेर पडायचं म्हटलं ना का चिंता की झाडांना आपल्या येऊन गुरं वगैरे खातील म्हणून. पण आता आहे व्यवस्थित झालं. आता बघू आता करूया सावकाश सगळं. खूप अजून कामं आहेत हळूहळू सगळं करूया. सगळ्याच गोष्टी कशा एकदम होत नाही आणि मेन आपली ताकद पण कमी पडते सगळंच मॅनेज करायला घरातलं बाहेरचं परत यूट्यूबचं. त्याच्यामुळे ना ताकद थोडीशी कमी पडते पण जितकं शक्य होईल तितकं आम्ही करतो. आपण केलेलं नाही ना कधी केलेली नाही कामं आपण त्याच्यामुळे आपल्याला पण फारशी माहिती पण नाही. परत जे करतात हां आता हे गावची लोक कशी त्यांना कसं माहिती चांगली असतात. हे आता आमचे काका वगैरे कसं त्यांना नॉलेज भरपूर आहे त्याच्यामुळे आम्हाला सांगतात ते की अशा पद्धतीने करा तशा पद्धतीने करा. तसं मग आम्ही आता विचारून करतो. हाय तसे मदत करणारी पण काही लोक असतात मदत करणारी तसे करतात आम्हाला पण. चला आता होईल जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करीन. आणि आज मुली बघा आल्या तर दंगा चाललाय घरामध्ये. या का इकडे आरोही मृण्मयी विराट तिघं पण आलेत आणि कुणाल आहेत. तिघं चौघांची मस्ती चालू आहे घरामध्ये. हां तेच ना. आज ना तुम्हाला सांगते मी भरपूर आराम केला सकाळपासून. कुणालच्या बाबात बिझी आहेत कामामध्ये पण मी आज खूप आराम केला. म्हटलं जाऊ दे ते काम सगळं. आणि पाण्याचं पण तुम्हाला माहिती आहे कनेक्शन झाल्यामुळे आज थोडंसं रिलॅक्स होतं. सगळं सावकाश आज सगळं केलेलं आहे. आज कपडे एवढे मी काही धुतले नाही कारण इतका 3 दिवसात थकवा होता ना त्याच्यामुळे नकोसं झालं होतं. म्हटलं आज आराम करूया जे काय होईल ते नंतरला म्हटलं होईल करीन मी. आता एक दिवस म्हटलं रिलॅक्स झालं ना का मग दुसऱ्या दिवशी काम करायला पण आपल्याला एनर्जी येते. त्याच्यामुळे आज मी असा बऱ्यापैकी भरपूर असा आराम केला आहे. आता माझा हा खांदा आहे ना हा खांदा उजवा आणि ही जी कंबर आहे ना माझी एक 3-4 दिवस झाली ना खूप जाम झाली होती. खूप दगदग झाली मुंबईवरनं आल्यापासून. कारण तो प्रवास जायचा प्रवास यायचा प्रवास तो 12-12 तासाचा प्रवास तो एक भारी पडला होता. त्याच्यामुळे आज बऱ्यापैकी आराम करून आज छान वाटतं. आता जा आता हातपाय धुवून घे मग चहा देते जा. हे मृण्मयीला बोलव. हां बर्फ तुझ्या नाकाला ना माशीचं काय चावलंय आरोईच्या त्याच्यामुळे ती बर्फ घ्यायला आली होती पण बर्फ काय ठेवला नाही फ्रीजमध्ये. आता ठेवला आहे वाटीमध्ये कुरांनी. त्याचं थोड्या वेळाने देईन त्यांना मग बनवून. चला संध्याकाळ झाले बरं वाटतं संध्याकाळचं असं. आता थोडंसं झाडांना ना पाणी घालून घेतलं. पाईप आणायचं राहिला. आज जायचं होतं मार्केटमध्ये पण हे कुंपणाच्या याच्यामध्ये राहून गेलं. आता उद्याला जाऊन पाईप घेऊन येणार. हा बघा विराट. आणि मग आपलं झाडांना सगळं पाणी घालायचं पण होऊन जाईल. आता कुठे गेली मनस्वी मनोडी कुठे गेली आई गो. माझा पाय अरे माझा खांदा दुखतंय बघू दे ग. आज कानातल्या वगैरे घालून गेलेलात कुठे तुम्ही तयारी. काल होतं का शाळेमध्ये काही कार्यक्रम होता मग कबड्डीला कानातले घालून जायचे असतात. मी कानातले काढले ना ते. बाई बघू दे तुझं नाक दाखव सगळ्यांना. हा बघा इथं नाकाला चावले माशी. बघू दे जवळून दाखव जरा. हे बघा हां नेहमीच येत आहे मागे पण त्या नाकालाच काहीतरी चावलं. काय मधमशीनाने चावली नाही ना. पोरं गुणी आहेत पण खूप ना गुणी आहेत गुणी. चला आता बाई काय आपले लोणतात पोरं ही वा. हा दादा कुठे गेला. लात मारतो तो. डोक्यावर घेतो उभा करून. अरे आपटाल आपटाल आपटाल. कबड्डी त्या काय वरती तेव्हा माझा हात नाही होत आहे. बघू दे रे विराट माझ्या खांद्यावर उभं. ते वरती काकाच्या खांद्यावर जाऊन जरा वरती शेंगा तेव्हा त्या वरती वर ग केलीच्या इथे बघ वर पालीच्या शेंगा ग. दादाने वरचा नाही काढला. खाली रोप आहे खाली रोप आहेत. दही अंडी हा. हा हा ते वरती 3 आहेत त्या साईडच्या काढते मी बस. हा बस बाकीच्या राहू दे बारीक आहेत त्या.
बारक्या नको काढू, राहू दे. बस आता परत बस. बसलं? चल उतरू नको. तुला उतरू कोणी सांगितलं? डबे ठेवू दे, आतमध्ये ठेवू दे. तुला उतरू कोणी सांगितलं? ए डिंकडी गाडी कडी. आणि आजचा दुसरा दिवस. काल व्हिडिओची एडिटिंग करायची राहून गेली. खरं म्हटलं तर माझ्या डोक्यातून ते निघून गेलं की व्हिडिओची एडिटिंग मी केलेली नाही आहे. आत्ता एडिटिंगला मी बसले तेव्हा माझ्या लक्षात आलं की राहून गेले म्हणून. आणि अजून एक गोष्ट, आपल्या बऱ्याच ताई आहेत ना, म्हणजे फोन नंबर त्या मागतात माझ्याकडे. तर नंबर की नाही मी चॅनलवरती दिलेला आहे. तुम्ही जर का चॅनलवरती गेलात ना तर अबाउट म्हणून एक सेक्शन येतं, त्यात सर्व डिटेल्स असतात आमच्याबद्दल. नंबर वगैरे सर्व मी दिलेले आहेत, तुम्ही जाऊन चेक करा चॅनलवरती. तर चला मग मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप